Okay, hello friends. So, we start the second chapter, that is reproduction in lower and higher animals. तर काही व्हिडिओ घेऊ म्हणजे ऑनलाईन आणि काही थोडासा जो किचकट पार्ट असेल तो यूट्यूबवर टाकेल मी. तसा आजचा किचकट नाही आहे, इझी पार्ट आहे, परंतु थोडं तुम्हाला माहिती आहे काय झालं आहे त्याच्यामुळे मग यूट्यूब 1-2 दिवस चालू देऊ. आणि इझी जो पार्ट आहे जो म्हणजे जास्त रिव्हिजनची गरज नाही आहे तो आपण ॲक्च्युली यूट्यूबवर घेऊ. ओके, सॉरी ऑनलाईन. आणि जो हार्ड पार्ट आहे तो यूट्यूब, म्हणजे तुम्ही वारंवार रिकवर करू शकता नंतर. ओके, सो तसं ते आता जो बेसिक पार्ट आहे तो बराचसा आपला फर्स्ट चॅप्टरमध्ये झाला आहे. कारण फर्स्ट चॅप्टरमध्ये होतं रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स आणि इकडे आलं आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल. सो काही जसं बेसिक पॉईंट आहेत जसं डिफरन्स बिटवीन वगैरे ते ऑलरेडी झालेलं आहे, म्हणून पुन्हा त्यांनी या चॅप्टरमध्ये काही दिलं नाही. So again the same point is there, that is how we define that reproduction. So re means again and production means simply formation of new offspring, but that new offspring which is formed from the pre-existing living things. म्हणजे नवीन जे तयार होईल, नवीन जो फॉर्म तयार होईल लिव्हिंग थिंगचा तो कोण तयार करतो आहे? जो लिव्हिंग थिंग ऑलरेडी एक्झिस्ट आहे अँड बिलॉंग्स टू सेम स्पेसीज. तसेच काहीतरी शब्द आपण मिक्स करतो आणि त्यापासून डिफाईन करतो. त्यावेळेस थोडंसं डिफाईन चेंज केली आहे. चेंज म्हणजे फक्त शब्द बदलवले, ॲक्च्युअली मिनिंग इज सेम हियर. सो नॉमिनल आपण काय म्हणतो आहे? द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ न्यू ऑफस्प्रिंग फ्रॉम प्री एक्झिस्टिंग पॅरेंट्स बिलॉंग्स टू सेम स्पेसीज. दॅट इज दॅट पॅरेंट्स अँड न्यू ऑफस्प्रिंग विच इज फॉर्म बोथ आर बिलॉंग्स टू द सेम स्पेसीज, अँड दॅट इज द सिम्पल प्रोसेस इन विच न्यू ऑफस्प्रिंग और न्यू similar type of living thing is formed, that is called as reproduction. So again same define is there. Reproduction is a biological process of formation of new life form. So new living thing च्या ऐवजी यांनी काय घेतलं तर new life form. So it is actually the biological process because reproduction is commonly included in the biology. So it is a biological process of formation of new life form. इथे हा न्यू शब्द खूप महत्त्वाचा आहे कारण जो तयार होतो आहे तो नवीन आहे. सो न्यू आणि तो लिव्हिंग थिंग आहे. सो लाईफ फॉर्म कुणापासून तर फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सिमिलर लाईफ. आता प्री एक्झिस्टिंग म्हणजे जो लिव्हिंग थिंग ऑलरेडी एक्झिस्ट आहे आणि सिमिलर लाईफचा अर्थ आपण घेऊ शकतो बिलॉंग्स टू सेम स्पेसीज. सो मिनिंग ऑफ सिमिलर लाईफ इज बिलॉंग्स टू सेम स्पेसीज. सो इन शॉर्ट तुम्ही म्हणू शकता इट इज अ बायोलॉजिकल प्रोसेस इन विच new offspring is formed from pre-existing parent, and parents and offspring both belong to the same species. Now again the similar topic, what is the importance and need of reproduction? काय गरज काय? तर सरळ सरळ मी मागे बोललो आहे की जर रिप्रोडक्शन नसतं तर काय झालं असतं हे पाहायचं. ॲटोमॅटिकली तुम्हाला पॉईंट्स मिळतील. बऱ्याचदा हा प्रश्न येत नाही, परंतु जर ऑनलाईन एक्झाम तुमची झालीच त्याची चान्सेस आहेत आणि बिफोर दिवाळीचं ते होणारच आहे, तर त्यामध्ये असे इझी क्वेश्चन ते टाकू शकतात. सो फर्स्ट, that reproduction is necessary to maintaining the continuity of species. साहजिक आहे, एक लिव्हिंग थिंग आहे का स्पेसीजचा, आणि जर तो रिप्रोडक्शन करत नसेल तर एका पर्टिक्युलर एजपर्यंत त्याची ग्रोथ होईल, त्यानंतर तो एक्सटेंड होईल, तो त्याची डेथ होऊन जाईल. म्हणजे कुठेतरी स्पेसीज कंटिन्यू झाली नाही, पण रिप्रोडक्शन केल्यामुळे त्याच्या नवीन जनरेशनचे ऑर्गॅनिझम तयार होतील. सो रिप्रोडक्शन इज व्हेरी इसेन्शियल फॉर कंटिन्युएशन ऑफ दॅट पर्टिक्युलर स्पेसीज और मेंटेन द कंटिन्युटी ऑफ पर्टिक्युलर स्पेसीज. Now second, that reproduction enables for the species to survive over long time. आता हाही मुद्दा तोच आहे कारण अमर कोणीच नाही आहे. एक पर्टिक्युलर लाईफ किंवा एजपर्यंत आपण जगतो, परंतु जर त्या स्पेसीजमधल्या लिव्हिंग थिंगला लार्ज नंबर किंवा लार्ज टाईमपर्यंत जगायचं असेल तर ओनली वन प्रोसेस इज देअर, दॅट इज रिप्रोडक्शन. सो अगेन रिप्रोडक्शन अनेबल or prefer for the species to survive over the long time period. Next, again it is used to, आता 2-3 दिले आम्ही थोडंसं वाढवलं. So reproduction again used to prevent from extinction of species. जसं मी पहिल्याच पॉईंटला बोललो आहे की एका पर्टिक्युलर एजपर्यंत तो लिव्हिंग थिंग जगेल आणि त्यानंतर मग त्याची डेथ होईल. म्हणजे कुठेतरी त्याची डेथ झाली म्हणजे त्या स्पेसीजमधलं पुढे येणारा कोणी जो लिव्हिंग थिंग होता तो नष्ट झाला आहे. इट कॅन क्लिअरली कट एक्सटेंड. पण रिप्रोडक्शनमुळे हे कंटिन्यू सुरू राहतं, पॉप्युलेशन वाढते. मेनी सेव्हरल जनरेशन्स आर नॉर्मली प्रेझेंट ड्यू टू रिप्रोडक्शन. सो reproduction is also used to prevent a particular species from extinction. Then it also favors in the case of evolution. आता रिप्रोडक्शनमुळे इव्हॉल्युशन सुद्धा होतं, बघितलं आहे आपण. नवीन नवीन गोष्टी अडॅप्ट केल्या जातात. मग त्या ॲडॅप्टेड कॅरेक्टरिस्टिकचं ॲक्युम्युलेशन होतं, जे डार्विन्स थेअरीमध्ये आपण 10वीत शिकलो.
आणि मग अशा सेव्हरल जनरेशन नंतर सगळे ते ॲक्युमुलेट कॅरेक्टर्स ओरिजिनल पॅरेंटपासून डिफर होतात अँड फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसीज, नवीन नवीन स्पेसीज तयार होणं ज्या त्या पर्टिक्युलर इन्व्हर्टिब्रेटपासून आता आपण पाहतो बायोडायव्हर्सिटी. सो इट इज ओनली पॉसिबल ड्यू टू रिप्रोडक्शन. सो रिप्रोडक्शन ऑल्सो फेवर इन द केस ऑफ इव्हॉल्युशन, बट दॅट कॅरेक्टरिस्टिक रिप्रेझेंट द सेक्शुअल रिप्रोडक्शन. कारण असेक्शुअलमध्ये इव्हॉल्युशन होत नाही. कारण इव्हॉल्युशन म्हणजे काय तर स्लो सिक्वेन्शियल चेंज मान्य आहे, परंतु नवीन कॅरेक्टरिस्टिक आले पाहिजे. आणि जर असेक्शुअल रिप्रोडक्शन असेल जसं तुम्हाला माहिती आहे ओनली वन पॅरेंट इज इन्व्हॉल्व, सो offspring which are produced are simply genetically identical or clone. There is no chance of evolution. So in asexual reproduction only mutation is the cause for evolution. But as far as evolution favorable condition साठी आपण बोलतोय, तो evolution साठी favorable condition जर reproduction असेल तर it must be the sexual reproduction. त्यानंतर पुढचे पुन्हा दोन्ही बेनिफिट जे आहेत येऊन राहिले आहेत ते सेक्शुअल रिप्रोडक्शन साठी. जसं बेटर सुटेड कॅरेक्टर्स आर ॲक्युमुलेटेड इन द बॉडी. आता रिप्रोडक्शन होत जाईल, दोन पॅरेंट मेल आणि फिमेलचं फ्युजन होईल, गमेटचं फ्युजन होईल, त्यामुळे नवीन नवीन कॅरेक्टरिस्टिक येतात, न्यू कॉम्बिनेशन्स आर देअर अँड ड्यू टू न्यू कॉम्बिनेशन बेटर सुटेड कॅरेक्टरिस्टिक फॉर सर्वायवल आर ॲक्युमुलेटेड इन द बॉडी. That is one of the point that reproduction favors the adaptation and it is responsible for accumulation of better suited character. And now last, undesirable character are also eliminated due to reproduction. कारण जर चांगल्या गोष्टी ॲक्युमुलेट होत आहेत तर रिप्रोडक्शनच्या वेळेला बऱ्याचदा जे अनडिझायरेबल कॅरेक्टर असतात ते सुद्धा काय होतील तर इलिमिनेट केले जातील. सो दे आर सम 5 or 6 पॉईंट तुम्ही वाढवू शकता. इतकं दिलंही नाही आहे टेक्स्टबुकमध्ये, तरी आपण एक 5-6 पॉईंट घेतले. दॅट इज नथिंग बट द इम्पॉर्टन्स ऑर येस नीड ऑफ रिप्रोडक्शन. नाव नेक्स्ट आता पुन्हा तोच बेसिक पॉईंट टाईप्स ऑफ रिप्रोडक्शन. सो थोडंसं मी लास्ट चॅप्टरमध्ये बोललो आहे की आता डिफाईन थोडंसं वेगळ्या करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ पॅरेंट डिफाईन करत होतो, पण आता नंबर ऑफ पॅरेंट घ्यायचं आहे, फॉर्मेशन ऑफ गमेट घ्यायचं आहे, गमेटचं फ्युजन घ्यायचं आहे, त्यानंतर मिओसिस मायटोसिसपैकी काय चालतं हे सगळं घ्यायचं आहे. सिम्पली ऑन द बेसिस ऑफ ऑल दॅट थिंग्स देर आर सिम्पली 2 टाईप्स ऑफ रिप्रोडक्शन इज देअर. वन इज असेक्शुअल रिप्रोडक्शन, त्याच्या दोनच मेथड आपल्याला कम्प्लीट करायचे आहे, अँड अदर इज सेक्शुअल रिप्रोडक्शन. सो वी डिफाईन असेक्शुअल रिप्रोडक्शन. तर आतापर्यंत आपण काय म्हणत होतो द मोड ऑफ रिप्रोडक्शन इन विच ओनली वन पॅरेंट इज इन्व्हॉल्व. पण आता ती डिफाईन थोडीशी जुनी झाली किंवा म्हणता येईल की त्या डिफाईनमध्ये तितकंसं आता मजा नाही राहिली, आणि म्हणून आता थोडीशी एक्स्ट्रा पॉईंट घ्यायचे. मग काय म्हणू आपण द मोड ऑफ रिप्रोडक्शन इन विच ऑर द रिप्रोडक्शन विच इज ऑकर विदाउट मिओसिस, विदाउट फॉर्मेशन अँड फ्युजन ऑफ गमेट्स अँड इफ ओनली वन पॅरेंट इज इन्व्हॉल्व. हा लास्ट पॉईंट घ्यायचा आहे. म्हणजे ज्या रिप्रोडक्शनमध्ये एक तर काय आहे बघा, पहिला मुद्दा मिओसिस अब्सेंट आहे, त्यामुळे गमेट फॉर्मेशन आणि गमेटचं फ्युजन होणार नाही. आणि जर एकच पॅरेंट इन्व्हॉल्व आहे म्हणजे सगळं घेतलं आहे, इफ ऑल दॅट थिंग इज ऑकर इन द दॅट पर्टिक्युलर रिप्रोडक्शन देन सिम्पली इट इज कॉल्ड ॲज असेक्शुअल टाईप ऑफ रिप्रोडक्शन. रिमेंबर मिओसिस अब्सेंट असेल, फॉर्मेशन आणि फ्युजन ऑफ गमेट दोन्ही अब्सेंट असेल आणि एकच पॅरेंट त्या ठिकाणी जर इन्व्हॉल्व असेल तर त्या रिप्रोडक्शनला आपण काय म्हणतो तर असेक्शुअल रिप्रोडक्शन. नाव सम फॅक्ट रिगार्डिंग टू असेक्शुअल रिप्रोडक्शन. सो जनरली असेक्शुअल रिप्रोडक्शन इज ऑकर इन लोअर ॲनिमल्स. येस, आणि आलाय रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर दोन्ही दिला आहे. आता लोअर म्हणजे काय जनरली आता ॲनिमल किंगडमपर्यंत जावं लागेल, स्टार्टिंग फ्रॉम पोरिफेरा, नायडेरिया, प्लॅटीहेल्मिंथिस, नेमॅटीहेल्मिंथिस, मोलुस्का, ऑर्थ्रोपोडा, ॲनेलिडा, इथेरोडर्माटा सगळे. त्यानंतर मग तिकडे कॉर्डेट्स. जनरली जे लोअर ॲनिमल्स आहेत जे अनडेव्हलप आहेत, स्पेशली स्पॉन्जेस, नायडेरियन, या पहिल्या 2-3 फायलममध्ये तुम्हाला असेक्शुअल रिप्रोडक्शन दिसेल आणि तेही एकदम बेसिक लेवलचं आलं आहे. सो जनरली इज ऑकर इन द लोअर दॅट इज अनडेव्हलप फॉर्म ऑफ ॲनिमल्स. मग आता ऑफस्प्रिंग जे तयार होतील असेक्शुअलच्या माध्यमातून ते कसे असतील. सो प्रोजेनी ऑर ऑफस्प्रिंग विच आर जेनेटिकली विच आर फॉर्म ड्युरिंग असेक्शुअल रिप्रोडक्शन आर जेनेटिकली आयडेंटिकल ऑर सिम्पली वी कॉमनली कॉल्ड ॲज क्लोन. एक तर हे जेनेटिकली आयडेंटिकल आहे कारण एकच पॅरेंट इन्व्हॉल्व असतो आणि त्याच पॅरेंटचे सेम जीन सेम ओव्हरऑल जेनेटिक मटेरियल ट्रान्सफर होते इन द नेक्स्ट जनरेशन. सो दे आर सिम्पली द क्लोन्स ऑफ पॅरेंट. नाव मोड्स. सो असेक्शुअल रिप्रोडक्शनच्या मेथड आहे त्याच्यात भरपूर आपण बघितलं आहे, पण त्यातल्या काही प्लांटमध्ये होत्या म्हणून पहिल्या चॅप्टरमध्ये काही प्लांटच्या गेल्या आहेत. तर ॲज फार ॲज लोअर ऑर हायर ॲनिमल्स आर कन्सर्न, हायरमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. आपण बोलतो असेक्शुअलबद्दल
तर एक सगळ्यात पहिल्यांदा येईल जिम्यूल फॉर्मेशन, जे एकदम बेसिक प्री हिस्टॉरिक जे होते स्टार्टिंगची त्यामध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर काहींमध्ये बडिंग आहे, लाईक नायडेरियन्स अँड कोरल्स, हायड्रा जे एक्झाम्पल आपण घेतो. आणि एक रिजनरेशन म्हणून येतं, परंतु रिजनरेशनला आपण 10वीपासून शिकतो आहे. इट इज नॉट अ ॲक्च्युअल मेथड ऑफ रिप्रोडक्शन ऑर असेक्शुअल रिप्रोडक्शन, इट इज अ कंडिशनल मेथड. त्यामुळे त्याची थोडीशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, म्हणून आपल्याला 2 मेन दिले आहेत. सो वन इज द जिम्यूल फॉर्मेशन, which is normally seen in the sponges, and we all know sponges belong to the first phylum, that is phylum sponge or sponges. आणि दुसरा आलाय बडिंग. तर जनरली नायडेरियन जे असतात, म्हणजे नेक्स्ट फायलम, सेकंड फायलम म्हणतो आपण, त्यामध्ये जनरली हे दिसतं. आणि त्यानंतर मग सेक्शुअल रिप्रोडक्शन स्टार्ट झालंय, म्हणून जनरली या लोअर ॲनिमलला 2 फायलममध्ये घेतलं जातं. नाव सी जिम्यूल फॉर्मेशन काय आहे. आता यात पुन्हा ते राईट सॉर्ट, नोट सॉर्ट किंवा मग 2 मार्क्सची डायग्राम. तर पहिला मुद्दा काय, तर जिम्यूल इज अ स्पेशल कंडिशन ऑफ सेल्स, ॲग्रिगेटेड सेल म्हणता येईल. आणि ही जी प्रोसेस आहे, जे ऑर्गॅनिझम फॉलो करतात, स्पेशली स्पॉन्जेस, दॅट रिप्रोडक्टिव्ह ॲबिलिटी ऑर दॅट जिम्यूल फॉर्मेशन मेथड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज कॉमनली सीन ड्युरिंग अनफेवरेबल कंडिशन. आता कसं आहे की अनफेवरेबल कंडिशन आहे, त्यामुळे अवेलेबिलिटी ऑफ वॉटर, फूड आणि इसेन्शियल टेम्परेचर नसेल. त्यामुळे अशा अनफेवरेबल कंडिशनपासून स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी जनरली स्पॉन्जेस सारखे जे ॲनिमल्स आहेत, मराईन ॲनिमल्स, दे कॅन कॅरी आउट द जिम्यूल फॉर्मेशन मेथड. यात होतं काय, तर जनरली काय होतं की अनफेवरेबल कंडिशन आली तर ते जेवढेही सेल आहे, माईस स्पॉन्जचे सेल आहे, जनरली इट इज अ युनिसेल्युलर वन, तर ते सगळे ॲग्रिगेट होतात. दिसत आहे गोलगोल सगळे, ऑल आर ॲग्रिगेटेड. आणि त्याच्या बाहेर एक स्पेशल सिस्ट फॉर्मेशन किंवा हार्ड असं कोट तयार होतं, ज्या कोटिंगला म्हटलं आहे अमिबोसाइट सेल. हे जे सेंट्रली प्लेस सेल आहे, याला आपण म्हणू येस आर्चिओसाइट्स, याला म्हणतो आपण आर्चिओसाइट. दे ऑल आर द सेल बिलॉंग्स टू द स्पॉन्जेस. त्यानंतर याच्या बाहेर जे आलं आहे, दॅट इज द अमिबोसाइट सेल, विच इज ॲक्च्युअली द सराउंडिंग मेम्ब्रेन, सराउंडिंग मेम्ब्रेन म्हणता येईल अराउंड द आर्चिओसाइट सेल. आणि मग इथे मधात एक मायक्रोपाईल असते बघा या पद्धतीनं, आणि यावर जे येलो कलरचे काढले ते यात मोनोक्झॉन स्पिक्युल्स, काट्यासारखं स्ट्रक्चर असतं, हार्ड असतं. आणि ही जी अमिबोसाइटची पूर्ण जी कोटिंग आहे ही पूर्ण अशी, ही सुद्धा थोडीशी हार्ड असते. आता हे स्पिक्युल जे आहेत किंवा हार्ड कोटिंग आहे, हे काय करतं, त्या बाहेरच्या ज्या अनफेवरेबल कंडिशनपासून इंटरनल जे लिव्हिंग सेल आहेत त्याला प्रोटेक्शन देतं, प्रिव्हेंट करतं आणि सर्वायवलसाठी मदत करतं, जोपर्यंत अनफेवरेबल कंडिशन जात नाही. पुढचा मुद्दा, बाकी नाव देत आहे आउटर मेम्ब्रेन, इनर मेम्ब्रेन, इट इज द ॲग्रिगेशन ऑफ दॅट सेल कॉल्ड ॲज आर्चिओसाइट. देन वन ट्यूब लाईक स्ट्रक्चर इज देअर. जेव्हा हे पूर्ण ब्रेक होईल तर त्या मायक्रोफाईलमधून ते सगळे सेल बाहेर निघतील ऑन रिटर्निंग द फेवरेबल कंडिशन. आणि मोनोक्झॉन स्पिक्यूल अशी 2-3 नावं या ठिकाणी लक्षात ठेवायची. होतं काय बघा, जिम्यूल इज अन इंटरनल बर्ड फॉर ओनली इन द स्पॉन्जेस. जनरली हे इंटरनल बडिंग सारखं कंडिशन आहे, जे स्पॉन्जमध्येच फक्त पाहायला मिळतं. नाव देर इज ॲग्रिगेशन ऑफ डॉर्मंट सेल. हे जे सगळे सेल आहेत हे डॉर्मंट स्टेजमध्ये आहेत. आता डॉर्मंट स्टेज म्हणजे काय, तर ज्या स्टेजमध्ये या सेलला कोणतंही फूड, वॉटर किंवा फेवरेबल कंडिशन फॉर ग्रोथ मिळणार नाही. त्यामुळे हे जनरली जसं आपण म्हणतो जिंदा लाश त्या पद्धतीने राहतील, पण जिवंत आहे. कारण जोपर्यंत अनफेवरेबल कंडिशन आहे तोपर्यंत स्वतःला जिवंत ठेवायचं आहे, म्हणून त्याला म्हणतात डॉर्मंट सेल. अँड नेम ऑफ द डॉर्मंट सेल्स आर येस कॉल्ड ॲज आर्चिओसाइट्स. नाव ड्युरिंग अनफेवरेबल कंडिशन नॉर्मली दॅट स्पॉन्जेस शोज द जिम्यूल फॉर्मेशन. आता जितका वेळ, जितका टाइम पिरियड तो पर्टिक्युलर अनफेवरेबल कंडिशन असेल, त्यानंतर मग जेव्हा फेवरेबल कंडिशन रिटर्न होईल तर ऑर रिटर्निंग द फेवरेबल कंडिशन येस जिम्यूल हॅच ऑर ब्रेक. आता जेव्हा फेवरेबल कंडिशन आली की हे जे मायक्रोपाईल असतं, त्या मायक्रोपाईलपासून ते ब्रेक होतं, त्याचे तुकडे पडतात आउटर त्या अमिबोसाइट सेलचे, आउटर मेम्ब्रेन सुद्धा ब्रेक होते. अँड फायनली ऑल दॅट सेल्स आर डेव्हलप ॲज अ न्यू ऑर्गॅनिझम. ते सगळे बाहेर पडतात आणि बाहेर पडल्यानंतर त्यांना फेवरेबल कंडिशन आली आहे, so they can normally survive in that favorable condition. So in this way, sponges group normally reproduce by means of gimmule formation, but remember it is a condition in unfavorable form. Second आला budding. Budding आपलं पर्यंत झालं आहे. So as far as animal is concerned, budding is normally seen in hydra and corals. Generally both belongs to the cnidarians. आता तुम्हाला माहिती आहे हायड्रा असतो, पॅरेंट हायड्रा, मग त्याच्या आउटर पार्टवर एक बर्ड तयार होतो. बर्ड ग्रोज इन साईज. त्यानंतर मग त्याला हे टेंटॅकल असतात,
tentacles are the sensory and acts as the organ of offense and defense. And finally, when body is sufficiently matured, it is detached from the parent plant. Clear? So generally, budding is the process which is normally seen in the hydra or coral or some cnidarians. As far as define is concerned, so the mode of asexual reproduction in which if new organism is formed from small outgrowth, that is bud, form on the parental body, then that process is called as budding. Now, budding is normally carried out by the hydra or coral in favorable condition. जेव्हा favorable condition आहे, जेव्हा water, sufficient food आणि essential temperature for growth available आहे, then parent जो hydra असतो त्याच्या outer part वर एक bud तयार होतो. Clear? आता इंटरनल याची बॉडी कॅव्हिटी असेलच. Now, as favorable condition is there, so using that food and essential water, that bud grows in size. So it is a normal parental hydra. या डायग्रामचं नाव आहे डेव्हलपिंग बर्ड. बर्ड कम्प्लिटली डेव्हलप होईल, त्याला सुद्धा टेंटॅकल्स फुटतील, ते हेअर लाईक स्ट्रक्चर, आणि हे सगळं अटॅच असताना म्हणजे जोपर्यंत तो बर्ड पॅरेंटला अटॅच आहे, इट टेक्स ऑल नरिशमेंट फ्रॉम द पॅरेंटल बॉडी. बट वेन दॅट बर्ड इज सफिशियंटली ग्रो अँड ऑल ऑर्गन्स, जसं टेंटॅकल्स आहे, बॉडी आहे, टेल सारखं त्याला असतं, एक डिस्क असते, हे सगळं त्याला तयार झालं की फायनली इट इज डिटॅच ऑर सेपरेट फ्रॉम द पॅरेंट अँड ॲक्ट्स ॲज अ सेपरेट हायड्रा. So in this way, budding is the second asexual method and normally seen in the hydra and coral. But remember, gymnal formation is during the unfavorable condition form, but budding is carried out by hydra and coral during the favorable condition. Okay, so that is about the asexual method of lower animal. उद्यापासून आपण स्टार्ट करू सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ह्युमन दिलं आहे, बाकी ॲनिमल नाही आहे. सो यामध्ये बरेचसा लॉंग पार्ट आहे, कारण खूप डिटेल तुम्हाला बारावीला आला आहे. सो मेल अँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पहिला पॉईंट, त्या दोन्ही सिस्टीममध्ये येणारे रिस्पेक्टिव्ह गमेटोजेनेसिसची प्रोसेस, जसं मेलमध्ये स्पर्म फॉर्मेशन येईल, त्यासाठी मग आपल्याला टेस्टिसचं स्ट्रक्चर बघावं लागेल. फिमेलमध्ये एग इज देअर, ओव्हम इज देअर, सो फॉर दॅट ओव्हरीजचं स्ट्रक्चर बघावं लागेल. त्यानंतर मग हे स्पर्म डेव्हलप कसं होतं, इकडे एग डेव्हलप कसं होतं, म्हणजे सरळ इक्वल सारखे पार्ट आहेत. फायनली स्पर्म अँड एगचं फ्युजन, दॅट इज रिप्रोडक्शन. डबल फर्टिलायझेशनची प्रोसेस त्या ठिकाणी पुन्हा आलेली आहे. त्यानंतर मग आफ्टर पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेसमध्ये पूर्ण प्रेग्नेन्सी, मेन्स्ट्रुएशन, हे सगळे पार्ट डिटेल दिले आहेत. सोबतच तुम्हाला काही ऑपरेटिव्ह मेजर्स त्या ठिकाणी आलेले आहेत. सो ॲज फार ॲज दॅट चॅप्टर इज कन्सर्न, बराचसा मोठा चॅप्टर आहे, आणि जसं मी बोललो आहे त्यानुसार आता आपण उद्यापासून ॲज इट इज किंवा आजपासून म्हणा कंटिन्यू करतो. ओके, दिस इज अबाउट टुडेज क्लास.